स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी चॅनलवर। आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही सोप्या ट्रिक्स व टिप्स मिळाला तर आपले काम सोपे, सहज व झटपट होते। या व्हिडिओमध्ये अशा काही सोप्या व झटपट ट्रिक्स दिल्या आहेत। त्याचा उपयोग जे नवीन कुकिंग करायला शिकत आहेत किंवा ज्यांचे नवीन लग्न झाले आहे व ते परदेशात राहत आहेत, त्यांना अशा प्रकारच्या ट्रिक्स व टिप्सचा चांगलाच उपयोग होईल। साखर मुंग्यांपासून सुरक्षित ठेवण्याकरिता साखरेच्या डब्यात वरच 4 ते 5 लवंगा ठेवाव्यात। सुके खोबरे तूर डाळीत खुपसून ठेवले तर खराब होत नाहीत। रस्सा भाज्या खारट झाल्यास त्यात उकडलेला बटाटा घालावा, खारटपणा कमी होतो। कांदे आणि बटाटे एकत्र साठवू नये, त्याने बटाटे जास्त काळ चांगले राहत नाहीत। मिक्सरची पाती धारदार ठेवण्याकरिता महिन्यातून किमान एकदा तरी साधं मीठ ग्राइंड करावं। घराच्या कोपऱ्यामध्ये बोरिक पावडर टाकून कॉकरोचला पळवता येईल। अनारसा तळताना जाळी कमी पडल्यास खसखसमध्ये थोडी साखर टाकून त्यावर अनारसा थापावा। घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे ठेवल्यास पाली नाहीशा होतात। करंजी, शंकरपाळ, चिरोटे या पदार्थांसाठी शक्यतो तुपाचं मोहन वापरावं, पदार्थ जास्त खुसखुशीत होतात। वड्या करताना मिश्रण सैलसर झालं तर परत थोडा भिजवून मिल्क पावडर व पिठी साखर घालून वड्या थापाव्यात। तुम्हाला या टिप्स आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।